महाराष्ट्रामध्ये असलेलं 16% वनक्षेत्र वाढून 33% व्हावं या उदात्त उद्देशानं राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 3 वर्षामध्ये 50 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प सोडला आहे. वृक्ष लागवड योजनेचं हे धक्कादायक वास्तव सध्या आपल्यासमोर येत आहे. या योजनेचं नेमकं वास्तव काय आहे, जी 24 तासनं याचा आढावा घेतलेला आहे. पाहूया याबाबतचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. राज्यात वनविभागाकडून 1 ते 7 जुलै 2017 मध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. कोल्हापूर वनविभागातल्या करवीर वनक्षेत्रातल्या मौजे आळतेमध्ये 2780 आणि मौजे घोसरवाड इथं 4170 झाडं लावण्यात आली. लाखो रुपये खर्चून केलेल्या या 2 कामांचा आढावा घेतल्यानंतर वृक्षारोपण किती यशस्वी झालंय हे समोर येत आहे. केवळ नावालाच या ठिकाणी वृक्षारोपण झालंय की काय असा प्रश्न इथलं दृश्य पाहिल्यावर पडतो. जुलै महिन्यात राबवण्यात आलेला वृक्षारोपणाचा कार्यक्रम किती यशस्वी झाला हे जर आपल्याला तपासायचं असेल तर प्रत्येकानं ज्या ज्या ठिकाणी वृक्षारोपण झालं त्या ठिकाणी भेट देण्याची गरज निर्माण झालेली आहे. मी आता आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या आळते वनक्षेत्रामध्ये, ज्या ठिकाणी अनेक झाडांनी आता अखेरचा श्वास घ्यायला सुरुवात केलेली आहे. मौजे आळते इथं वनविभागानं 2780 खड्डे वृक्षारोपणासाठी खोदले. त्यासाठी 1390 घनमीटर नदीकाठची गाळयुक्त माती 5,71,290 रुपये ठेकेदाराला देऊन खरेदी केली. 6,67,200 रुपये खर्च करून 695 घनमीटर शेणखत खरेदी करण्यात आलं. पण प्रत्यक्ष पाहणी केली असता ना गाळाची माती घातली आहे ना शेणखत. हे आपण बघतो, ही आळत्याची साईट आहे. या साईटवर आपण बघितलं, हे झाड लावलं आहे. या झाडाच्या बरोबर साईडला आपण खोदलंय. हे झाड मारायला आलं आहे तरी देखील म्हटलं ह्याला आपण खोदल्यामुळं काही त्रास होऊ नये म्हणून साईडला खोदलं. तर या खड्ड्यांमध्ये आपल्याला फक्त मुरूम आढळून आलेलं आहे. वास्तविक पाता नियमाप्रमाणे 50% गाळाची माती घालायची होती, 25% शेणखत घालायचं होतं आणि 25% स्थानिक माती घालायची होती. शेणखत आणि गाळाची माती तर सोडा, पण आजूबाजूची मातीसुद्धा साधी यामध्ये घालावीशी वन अधिकाऱ्यांना वाटलं नाही. रस्त्यांकडील खड्ड्यांच्या वरील भागात 4 इंच स्थानिक माती टाकून साईट पाहायला येणाऱ्या लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्यात आली आहे. आश्चर्य म्हणजे मौजे आळते इथल्या साईटवर हिरव्यागार झाडांची मुळं तोडून त्याच झाडांच्या सावलीखाली वृक्षारोपण केल्याचं दिसतंय. मौजे आळतेबरोबरच मौजे घोसरवाड इथं देखील वृक्षारोपणासाठी 4170 खड्डे खोदण्यात आले. त्यासाठी 8,56,935 रुपये खर्च करून 2,085 घनमीटर नदीकाठची गाळयुक्त माती खरेदी केली. तर 10,08,000 रुपये 1,042 घनमीटर शेणखत खरेदीसाठी ठेकेदाराला अदा करण्यात आले. पण प्रत्यक्षात स्थिती मौजे आळतेसारखीच दिसून आली. मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या घोसरोड इथल्या वन विभागाच्या जागेवर आहे. या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर हे तर वृक्ष लावलं आहे आणि त्याच्याबरोबर बाजूनं हा सगळा परिसर उघडा ठेवला आहे. याच्यामध्ये 25% शेणखत घालायचं होतं, पण शेणखत तरी सोडा, पण ह्या सगळ्या परिसरात आपण बघितलं फक्त आणि फक्त हाताला मुरूम लागतो आहे. या परिसरात जी झाडं लावलेली आहेत त्या झाडांसाठी 10 लाखाचं शेणखत घातलं आहे असं या मिळालेल्या कागदपत्रावरून दिसून येतो आहे. पण इथं मात्र शेणखत साधा औषधाला सुद्धा मिळत नाही आहे. नदीकाठची गाळाची माती, शेणखत हे प्रत्यक्ष साईटवर दिसून आलं नाही, उलट खड्डे खोदताना निघालेल्या मुरमानच हे खड्डे भरलेले दिसून आले. त्यामुळे बहुतांश झाडं अखेरचा श्वास घेत आहेत, तर काही झाडं अवघ्या 4 महिन्यात मरून गेली आहेत. मौजे आळते इथली साईट ही माती आणि मुरुमाची आहे. काही ठिकाणी कठीण मुरुम असल्याचं दिसून येत आहे, पण प्रत्यक्षात या ठिकाणचं एस्टिमेट करत असताना करवीरचे वनक्षेत्रपाल विश्वजीत जाधव यांनी चक्क हार्डरॉकमध्ये ब्लास्टिंग करून खड्डे खोदण्यासाठी सरसकट 920 रुपयांचं एस्टिमेट तयार केलं आहे. मुरमाच्या जाडीचं प्रमाण किंवा मृदेच्या जाडीचं प्रमाण हे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं आहे, एकसारखं सगळीकडं नाही आहे. काही ठिकाणी ते अगदी 30 सेंटीमीटर असेल,
काही ठिकाणी 1 मीटर असेल, काही ठिकाणी 5 मीटर असेल. अशा पद्धतीने ही जी काही वरती जो थर आहे सगळा, या थराची जाडी कमी जास्त आहे. त्याच्यामुळं आपल्याला कुठंही गेलो तर खडक जर वरती असेल, जमिनीवर एक्सपोज झालेला असेल, आपल्याला दिसत असेल, तर ठीक आहे. किंवा जिथं कुठं अगदी हे जे काही वेदर्ड रॉक आहे ह्याची जाडी कमी असेल, खूप कमी असेल, तर आपल्याला 1 मीटरला हार्ड रॉक मिळू शकेल. नाहीतर सर्वसाधारण सगळीकडे 1 मीटरला आपल्याला हार्ड रॉक मिळणार नाही. मौजे आळते साईटवर 2780 खड्डे तर मौजे घोरवाड इथे 4170 खड्डे खोदण्यात आले. त्यात अपवादात्मक जागा वगळता सर्वत्र मुरुमाणी माती आहे. हा दर प्रति खड्डा DSR प्रमाणे जास्तीत जास्त 210 रुपये लावणं अपेक्षित होतं. पण करवीरच्या वनक्षेत्रपालांनी माती आणि मुरुमाची जमीन असताना हा दर 920 रुपये प्रति खड्डा असा लावून एस्टिमेट तयार केला. याचाच अर्थ वनाधिकाऱ्यांनी संगनमतीनं वाढीव एस्टिमेट करून सरकारचे मौजे आळते इथल्या कामात 19,73,800 रुपये तर मौजे घोसरवाड इथल्या कामात 29,60,700 रुपये अधिकचे लुटल्याचं दिसून येत आहे. या सर्व प्रकाराबाबत करवीरचे वनक्षेत्रपाल विश्वजीत जाधव यांना प्रतिक्रिया देण्याची विनंती केली. त्यावेळी त्यांनी नियमाप्रमाणे काम केले असून आपल्याला कॅमेऱ्यापुढे काहीही सांगण्याची गरज नसल्याचं म्हटलं. मुलाखत घ्यायची होती काय काय कसले पाहिजे मला का नाही एकूण नियमाप्रमाणे खर्च झालेला आहे काय काय हे आहे असं यासाठी झालेला ना खर्च झालेला दिलेला आहे खर्च काय म्हटलं जो खर्च झालेला तो दिलेला आहे सगळा खर्च हा मग तोच आम्हाला सांगा नाही मला काय सांगायची गरज नाही कॅमेरा पुढे. यानंतर आम्ही कोल्हापूरचे उपवन संरक्षक शुक्ल यांना गाठलं. त्यांना झालेली कामं नियमाप्रमाणे झाली आहेत का हे विचारल्यानंतर त्यांची चांगलीच भंभेरी उडाली. केवळ चौकशी करू कारवाई करू असं उत्तर त्यांनी दिलं. त्यामध्ये मातीचे किती खत आहे किती हे या जर याबाबत काही आपण तक्रार आहे तर याची चौकशी नक्की केली जाणार. आणखी त्यामध्ये जर संबंधित जे काही अधिकारी आहे त्यांच्याकडून काही जर चुकी झाली आहे तर त्यावर नक्की कारवाई केली. कारण की एस्टिमेटप्रमाणे आपण पैसा देतो आणखी ते अपेक्षित आहे की त्याप्रमाणे तिथे खर्च झाला पाहिजे. आणखी यामध्ये कुठेही जर चुकीचं काम झालं तर नक्कीच कारवाई केली जाणार. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्र हिरवागार व्हावा या उद्देशानं प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. निधीची कुठलीही कमतरता पडू देत नाही आहेत. पण दुसरीकडे वनाधिकारी मात्र ही योजना तितक्या गांभीर्यानं राबवत आहेत का असा प्रश्न पडतो. कागदपत्राची धक्कादायक ही सगळी माहिती आहे. काय वाटते सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला? एकंदरीत माहिती पाहिल्यानंतर माहितीचा थोडाफार अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर असं निदर्शनास आलं की याच्यामध्ये खूप मोठा काहीतरी घोटाळा झालेल्याचा निदर्शनच येतो आहे. बऱ्याचशा साईटवरती प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर असं दिसायला लागलं की खड्डे आणि झाडं शासनाचे उद्देश बाजूला राहत आहेत. शासनाचं लक्ष केंद्रित करणं या गोष्टीकडे जरुरीच आहे. हजारो वर्षापासून म्हणजे वृक्ष लागवड झाली पाहिजे जो आपल्या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे, पण त्यांना आपण सोयरे मित्र म्हणूच शकत नाही. असं एकंदरीत असं दिसतंय की जेव्हापासून वन खात्याचं खातं निर्माण झालं तेव्हापासून जर विचार डोक्यात आणला असता तर रामकालीन दंडकारण्य निर्माण झालं असतं महाराष्ट्रात. पण अशी परिस्थिती झाली की आपल्याला खांडवनच अजून अद्याप दिसतंय, कारण हे आता जुलै महिन्यामध्ये लागवड केलेली आहे. तर या लागवडीमध्ये आत्ताच या 1 डिसेंबरच्या आसपास ही झाडं मरायला लागलेली आहेत. मग ही झाडं जगणार केव्हा आणि या झाडाकडे प्रत्यक्ष लक्ष कुणाचं आहे का नाही? शासनाचं करोडो रुपये खर्च झालेला आहे कागदोपत्राच्या अभ्यासावरून दिसतंय, पण शासनाच्या या करोडो रुपयाच्या खर्चाचा खरोखर विनियोग चांगला झालाय किंवा नाही ह्याच्यावरती कुणाचं तरी पाहणं गरजेचं आहे. आपण पाहिलं की वन विभागाच्या या खड्ड्यांमध्ये कशा प्रकारचे पैसे मुरत आहेत. त्यावरूनच संपूर्ण राज्यभरात 4 कोटी जी झाडं लावलीत त्याची अवस्था काय असेल असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. शासनानं वनमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भात थर्ड पार्टी ऑडिट करून प्रत्येक खड्ड्याचा हिशोब वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. अन्यथा पुढच्या वर्षी त्या पुढच्या वर्षी राबवण्यात येणाऱ्या योजनेमध्ये अशाच पद्धतीनं शासनाचा 1,00,000,000 रुपयांचा निधी खड्ड्यात गेल्या वाचून राहणार नाही. त्यात गेलेला खर्च कोण पाहत आहे या आविर्भावात असणाऱ्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांची पोलखोल झी मीडिया करत आहे. वनमंत्र्यांनीही या प्रकाराची चौकशी करण्याची गरज आहे.
प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.